जेव्हा आपण एक्सेलमध्ये काम करतो तेव्हा आपण वेगवेगळ्या प्रकारचे फॉर्म्युलाज यूज करतो. मग त्याच्यामध्ये काही एक्सेलचे बाय डिफॉल्ट फॉर्म्युला असतात किंवा काही लॉजिकल फॉर्म्युला असतात. आता जे लॉजिकल फॉर्म्युला असतात त्याच्यामध्ये आपण स्वतःची आयडिया आहे ती ॲड केलेली असते. पण असाच लॉजिक लावलेला जर कोणताही फॉर्म्युला समजा ऑफिसमधील तुमच्या कोणत्याही कलिगने पाहिला आणि त्याला समजा वाटलं की ही आयडिया चांगली आहे आणि त्याने तो जो फॉर्म्युला कॉपी केला आणि स्वतःचा म्हणून प्रेझेंट केला, तर तुम्हाला कसं वाटेल? ऑफकोर्स वाईट वाटणार, बरोबर. पण मग ज्यावेळी तुम्ही काम करता त्यावेळी असं जर तुम्ही कोणता लॉजिकल फॉर्म्युला यूज केलेला असेल किंवा दुसरा कोणत्याही प्रकारचा जर फॉर्म्युला यूज केलेला असेल आणि तो इतरांनी कोणी कॉपी करू नये असं जर तुम्हाला वाटत असेल, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. कारण आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कोणत्याही प्रकारचा जर फॉर्म्युला असेल तर तो हाईड कसा करायचा आणि जरी फॉर्म्युला हाईड झाला तरीसुद्धा इतर ठिकाणी जर काही चेंजेस केले तरीसुद्धा तो फॉर्म्युला तुमचा काय होणार आहे? अप्लाय होणार आहे किंवा अपडेट होणार आहे. म्हणजे फॉर्म्युला डिस्प्ले होणार नाही, पण व्हॅल्यूजला तुम्ही फॉर्म्युला लावलेला आहे त्या व्हॅल्यू जर चेंजेस केल्या तर ॲटोमॅटिकली तुमचा फॉर्म्युलासुद्धा काय होणार आहे? अपडेट होणार आहे आणि त्या पद्धतीचे जे ॲन्सर आहेत ते डिस्प्ले करणार आहे. आपल्या या मेन टॉपिकला सुरुवात करण्याअगोदर नमस्कार, मी भक्ती मिंडे, ॲडव्हान्स एक्सेल एक्सपर्ट. तुम्हाला जर एक्सेलचं याच प्रकारचं वेगवेगळं नॉलेज हवं असेल आणि तुम्ही जर पहिल्यांदाच माझ्या यूट्यूब चॅनलवर आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन प्रेस करा. म्हणजेच जे येणारे अपकमिंग न्यू व्हिडिओज असतील त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. चला तर मग सुरुवात करूया आपल्या मेन टॉपिकला. या ठिकाणी मी काही डिटेल्स घेतलेले आहेत कस्टमरचे आणि याच्यामध्ये त्यांचे GST वगैरे आहे, तर त्यासाठी मी काही फॉर्म्युला यूज केलेला आहे. प्रत्येक ठिकाणी तुम्ही पाहू शकता इथे IGSTसाठी केलेला आहे, CGSTसाठी, त्याच पद्धतीने टोटल येण्यासाठी. आता इथे मी माझ्या स्वतःचं लॉजिक ॲड केलेलं आहे आणि हा फॉर्म्युला तयार केलेला आहे. आता हा फॉर्म्युला मला काय करायचं आहे? हाईड करायचा आहे, म्हणजे तो दिसला नाही पाहिजे. कारण इथे फॉर्म्युलावर क्लिक केला आपण तरी इथे तुम्हाला डिस्प्ले होतोय किंवा हा फॉर्म्युला तुम्ही कॉपी केला तरीसुद्धा तुम्ही तो दुसऱ्या ठिकाणी अप्लाय करू शकता. पण हाच फॉर्म्युला मला आता हिडन करायचा आहे, म्हणजे हाईड करायचा आहे. तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे? इथे पूर्ण शीट सिलेक्ट करा, त्यानंतर राईट क्लिक करायचं आणि फॉर्मॅट सेलमध्ये जायचं. आता फॉर्मॅट सेलमध्ये गेल्यानंतर प्रोटेक्शनचा ऑप्शन आहे. याच्यामध्ये एकतर लॉक आणि हिडन असे दोन ऑप्शन असतात. तर हे दोन्ही ऑप्शन तुम्हाला काय करायचे? ऑफ ठेवायचे आणि त्यानंतर इथे ओके करायचे. त्यानंतर जिथे आपण फॉर्म्युला यूज केलेला आहे, म्हणजे मी इथून हा पुढचा जो पोर्शन आहे याच्यामध्ये मी फॉर्म्युला यूज केलेला आहे, तो एरिया मी सिलेक्ट केला. त्यानंतर इथे राईट क्लिक करायचं, पुन्हा फॉर्मॅट सेलमध्ये जायचं आणि याच्यामध्ये इथे हिडनचा जो ऑप्शन आहे तो ऑन ठेवायचा आणि ओके करायचा. त्यानंतर तुम्हाला पुन्हा जायचं आहे रिव्ह्यूमध्ये, प्रोटेक्टशीटमध्ये आणि इथे पासवर्ड द्यायचा आहे. समजा मी इथे दिलं 1 2 3 हा पासवर्ड दिला, ओके. पुन्हा 1 2 3 ओके. तर आता तुम्ही पाहू शकता, पहा आपण इथे क्लिक केलं तर तुम्हाला फॉर्म्युला बारमध्ये दिसतोय का फॉर्म्युला? नाही दिसत आहे, पहा आहे. म्हणजे आपला फॉर्म्युला काय झाला? हाईड झाला. पण फॉर्म्युला हाईड झाला असला तरी जर मी इकडे काही चेंजेस केले, म्हणजे अमाऊंटमध्ये जर आपण काही चेंजेस केलं तर पहा ते चेंजेस ॲटोमॅटिकली आपल्या फॉर्म्युलामध्ये काय होत आहेत? अपडेट होत आहेत. समजलं? पण आता काही वेळेस काय असतं की आपण जेव्हा काम करतो त्यावेळी आपल्याला आपले जे इतर व्हॅल्यू आहेत त्यासुद्धा तुम्हाला फिक्स ठेवायचे, म्हणजे त्याच्यामध्ये दुसऱ्या कोणी चेंजेस करायला नको आहे. तर तो पोर्शन तुम्ही लॉक कसा करू शकता याच्याबद्दल पण मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. त्यासाठी आपल्याला अगोदर अनप्रोटेक्ट शीट करावं लागेल, पासवर्ड द्यायचा आणि त्यानंतर ओके करायचं. त्यानंतर ज्या पोर्शनमध्ये तुम्हाला कोणीही चेंजेस करायला नको आहे, म्हणजे जो पोर्शन तुम्हाला लॉक करायचा आहे तो सिलेक्ट करा. आता मला हा जो पोर्शन आहे हा कोणीही चेंजेस केला तरीही चालू शकतो, पण मला फक्त हे वरचे जे टायटल आहेत ते टायटल मी सिलेक्ट करते. या टायटलमध्ये आणि जिथे मी फॉर्म्युला यूज केलेला आहे हा पोर्शन कोणीही चेंजेस करायला नको आहे. तर कंट्रोल प्रेस करायचं आणि बाकीचा जो खालचा पोर्शन आहे तो आपण सिलेक्ट करणार आणि त्यानंतर इथे राईट क्लिक करायचं, पुन्हा फॉर्मॅट सेलमध्ये जाणार
आणि इथे हे लॉकचा जो ऑप्शन आहे ना तो ऑन ठेवायचा आणि ओके करायचं. पुन्हा इथे आपण प्रोटेक्टमध्ये जाणार आणि पुन्हा पासवर्ड द्यायचा 1 2 3. ओके. पुन्हा पासवर्ड द्यायचा 1 2 3. ओके. आता तुम्ही पाहू शकता जर मी इकडे काही चेंजेस करायला गेली तर ते चेंजेस होणार नाहीत. आणि आपण पाहिलं तर आपला फॉर्म्युलासुद्धा हाईड आहे किंवा इथे सुद्धा कोणीही चेंजेस करू शकणार नाही. पण जर इकडच्या ज्या व्हॅल्यू आहेत इकडे कोणी जर काही चेंजेस केले, समजा डेट चेंज केली किंवा इतर काही चेंजेस केले, तरी सुद्धा ते चेंजेस काय होणार आहेत, अपडेट होणार आहे. किंवा इनवॉइस नंबर चेंज केला. आता हे झालं लॉक आपलं सर्व फॉर्म्युलाज वगैरे. पण हे पुन्हा तुम्हाला अनलॉक करायचे किंवा ते तुम्हाला डिस्प्ले झाले पाहिजेत. तर त्यासाठी काय करायचं, तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, अनप्रोटेक्ट शीटवर क्लिक करायचं आणि पासवर्ड द्यायचा आहे. ओके करायचं. तुम्ही पाहू शकता तुमचा जो फॉर्म्युला आहे तो तुम्हाला इथे डिस्प्ले होतोय. आजचा हा टॉपिक तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून कळवा. त्याच पद्धतीने व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि याच प्रकारच्या वेगवेगळ्या व्हिडिओजसाठी माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन नॉलेज सिरीज बरोबर. तोपर्यंत घरी राहा, सुरक्षित राहा. धन्यवाद.